नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका ब्लॉगमध्ये. तर आजची सुरुवात जरा उशिरा झाली, रात्री लेट झोपल्यामुळं. तर आपण आज सगळ्यात पहिल्यांदा बघू. आता अजून घराच्या बाहेर पण नाही पडलो, आताशी आंघोळ झाली. तर आपण आता थोडंसं बाहेर अंगणात पाणी वगैरे मारू आणि बघू मग पुढचं काय कामाचं नियोजन पुढं करू. पक्ष झोपला या बॉबी, आमचा बॉक्सर झोपत असतो. तर उठ की, झाली का झोप तू. चल बाया पाणी मारू. तू काय करतो त्याला, कशाला चिवड जातोय. चल चावल तुला. कितना प्यारा तुम्हें रब ने बनाया. यांचं दोघांचं खूप प्रेम आहे आणि लवकरच दोघांचं लग्न होणार आहे. तर तुम्ही या बघा किती प्रेम. आता कीच घेणार आहे फक्त. ये कितना प्यारा तुम्ही. हा शिकवते तसं करत जा फक्त. काट नाही का? नाही माहिती मला. काय माहित तुला मग? इकडे बघ, तुझं नाव काय? तुझं नाव काय हागरे? पाणी मारून झालेले आता आपल्याकडे काय गाडी बिडी काय नाही. पप्पा गाडी घेऊन गेलेत, मोठी गाडी कार पप्पा घेऊन गेलेत आपली वेरणा आल्यावर मग जाऊ आपण. तोपर्यंत बसू घरात. आपली सगळी कामं झालेली आहे. कपडे बिपडे चेंज केलेत मी, ते पाण्याने भरले होते. आणि आजीने मस्तपैकी आपल्याला चहा घ्यायला आहे. चहा पिऊ आणि जाऊ पुढे. एक ऑर्डर आहे त्या ठिकाणी, तर भेटू पुढं. भैया चल लवकर, सांग सायल्याला काम आहे. तर आपलं सगळं उरकलेलं आहे. साहिल भाई आपल्याला न्यायला आले. साहिल शेट न्यायला आलेत. आज वावरामध्ये आपण फुरसुंगीला चालू आहे ऑर्डरला. कोणत्या मंडळाचं ऑर्डर आहे आज? नाही माहिती का? चला भेटू पुढं. स्पॉट लागलेलं आहे. No signal? No problem. With premium, you can open up and दर बाया सगळा व्हिडिओ घे, possibilities. सगळा व्हिडिओ घे फक्त. चालूच राहू द्या. तू आहे वय तर आज आपल्याला रामनवमीचं काम आहे ना. तर आज आपलं रामनवमीचं काम आहे. हरपळे तरुण मित्र मंडळ फुरसुंगी सेटअप लावलेला आहे. इकडे बघ, जेवण नाही होय. चांगलं डाएट करतोय तू, चांगलं डाएट करतोय. 2-3 दिवस झालं रवी शेट आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये येतात. प्रत्येक ब्लॉग मध्ये रवी शेट आहेत. होय रवी शेट, तुमचं काय म्हणणं याच्यावर? काय नाही, फक्त जेवायला ना आता बस. जेवण का? बरं ठीक आहे. पुढं सगळं. हॅलो, भेटू पुढं. चला पाटील रवी भाई वर गेला आता. एक सोन्या पाटील लाईट आणि रवी लाईट डिझायनर. लाईट डिझायनर रवी लाईट, सोन्या पाटील लाईट, सबसे ब्राईट सोन्या पाटील लाईट. माडा गाजवली.
सेटअप झाला एवढून साईल अजून 2 लेझर जोडायचे राहिलेत. ट्रॉलीमध्ये श्रीरामची मिरवणूक होणार आहे. ट्रॅक्टर ड्रायव्हर पोरं जमलेले आहेत. सेटअप आता अजून साऊंडचा एक टॉप यायचा राहिलेला आहे. टॉप आणि जेनसेट यायचं राहिलं. त्याच्यानंतर शो चालू होईल. भेटू पुढं. साऊंडचा टॉप आलेला आहे. त्याच्यावर त्या बेसवर खूप उशीर झालेला आहे. शंभू साऊंड सिस्टम आजच ओपनिंग आहे. साऊंडचं ओपनिंग पण आहे. रामनवमीचा कार्यक्रम पण ते वजन असतं त्याचं. किती जण टाकायचं तरी टाकलं नाही. पाहू शकता तुम्ही. बघू पुढं शंभू साऊंड. चालू झालंय सगळं. झालं का पाटील. कार्यक्रम झालेला आहे. सगळं मटेरियल काढायला लागलेलं आहे. सगळं मटेरियल काढायला लागलेलं आहे. कार्यक्रम आता सगळं झालेलं आहे आपला. एवढं मटेरियल काढून झाले. किती वाजले माहिती? 10:30 वाजलेले आहेत. तर झाले आता इथं. आता ब्लॉग हा इथंच मी ब्लॉग संपला असं सांगतो. ब्लॉग इथंच संपला. तर आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थँक्स फॉर वॉचिंग.